वावरात 5 पोती हरभरा झालेला आहे वर्षी. जेवलाय ना? नाही अजून. नाही ना? नाही ना. मस्त घरून मोड आलेला हरभरा आणलेला आहे. हरभऱ्याची भाजी पंकज शेपला बनवायला लावली. काय बरं. हरभरा खाऊन बघ, आपल्या वावरात 5 पोती हरभरा झालेला आहे वर्षी. आणि आपल्याला आता हॉटेलवर मस्त हरभऱ्याची भाजी, आता पनीर सगळं लोक खाऊन वैतागलेली आहेत. हरभरा अरे तू गावाची आठवण येणार तुला. खाऊन बघ फक्त. मस्त हरभऱ्याची भाजी काळ्या मसाल्याची सांगितलंय. मस्त भाकरी चुरून खा. पनीर मसाला, पनीर चिल्ली, पंजाबी डिश खाऊन लोक वैतागल्यात. तर आपली महाराष्ट्रीयन मस्त गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. घ्या, पाठवा लवकर.